ನಮಸ್ಕಾರ ವೀಕ್ಷಕರೇ, ಬಿ ನ್ಯೂಸ್ ನೇಷನ್ ಕನ್ನಡಕ್ಕೆ ಸ್ವಾಗತ. ನಾನು ಜ್ಯೋತಿ ಜಂಗಮ್ ಶೆಟ್ಟಿ. ಮೇ 8ರಂದು ಮೋದಿ ವಿಜಯಪುರ ಆಗಮನ. ಮೇ 8ರಂದು ವಿಜಯಪುರ ಜಿಲ್ಲೆಯ ಸಾರವಾಡದಲ್ಲಿ ನಡೆಯಲಿರುವ ವಿರಾಟ ಜನಸಭಾ ಸಮಾರಂಭದಲ್ಲಿ ಪ್ರಧಾನಿ ನರೇಂದ್ರ ಮೋದಿ ಅವರು ಭಾಗಿಯಾಗಿ ಚುನಾವಣಾ ಪ್ರಚಾರ ರ್ಯಾಲಿಯಲ್ಲಿ ಸಭೆಯನ್ನ ಉದ್ದೇಶಿಸಿ ಮಾತನಾಡಲಿದ್ದಾರೆ. ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮದಲ್ಲಿ 1,00,000ಕ್ಕಿಂತಲೂ ಅಧಿಕ ಜನ ಸೇರಲಿದ್ದಾರೆ. ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಯಶಸ್ವಿಯಾಗಲು ಎಲ್ಲ ಸಿದ್ಧತೆಯನ್ನು ಮಾಡಲಾಗಿದೆ ಎಂದು ಬಿಜೆಪಿಯ ವಿಶೇಷ ಪ್ರತಿನಿಧಿ ವಿಜೇಂದ್ರ ಸಿಂಗ್ ಗುಪ್ತಾ ಇಂದು ನಗರದಲ್ಲಿ ನಡೆದ ಸುದ್ದಿಗೋಷ್ಠಿಯೊಂದರಲ್ಲಿ ತಿಳಿಸಿದರು. ಬಿಜಾಪುರ ನಗರಕ್ಕೆ ಆಗಮಿಸಿದ್ರು. ಅದಕ್ಕಿಂತ ಅಭೂತಪೂರ್ವವಾಗಿರ್ತಕ್ಕಂಥ ಒಂದು ಕಾರ್ಯಕ್ರಮದ ತಯಾರಿ ಮತ್ತು ದೊಡ್ಡ ಸಂಖ್ಯೆಯೊಳಗೆ ಜನರನ್ನು ಸೇರಿಸುವಂಥ ಒಂದು ಪ್ರಯತ್ನವನ್ನು ಇವತ್ತು ನಾವು ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೇವೆ. ಈ ಒಂದು ವಿವರಣೆಯನ್ನು ನಮ್ಮ ವಿಜಯೇಂದ್ರಜಿ ಅವರು ಮುಂದಿನ ಒಂದು ವಿವರಣೆಯನ್ನು ಅವರು ನೀಡಬೇಕಂತ ನಾನು ಅವರಲ್ಲಿ ಕೇಳ್ಕೊಳ್ತೇನೆ. ಸುಬಾಮೆ 11 ಬಜೆ ಏಕ್ ವಿರಾಟ್ ಜನಸಭಾ ಕೋ ಸಂಬೋಧಿತ ಕರೆಂಗಿ ಅವರು. ಈ ಮುಜೆ ಬತಾತೆ ಹುಯೆ ಹರ್ಷ ಹೋ ರಹಾ ಹೈ कि बीजापुर लोकसभा क्षेत्र में जैसा मेरे साथियों ने मुझे अवगत कराया कि ये एक ऐतिहासिक रैली मोदी जी की होने जा रही है. बीजापुर लोकसभा क्षेत्र और आसपास के क्षेत्र में ये अब तक की सबसे बड़ी रैली होगी. यानी कि इससे पहले इतनी बड़ी रैली बीजापुर में किसी भी राजनीतिक पार्टी की नहीं हुई होगी, ऐसा हमारे साथियों का उत्साह दावा करता है. 1,00,000 से ज़्यादा लोग इस चुनावी सभा में भाग लेंगे और विशेष रूप से ग्रामीण क्षेत्रों से लोग बड़ी संख्या में आ रहे हैं. लगभग 5,000 से ज़्यादा वाहनों से लोग इस रैली में पहुंचेंगे. तमाम तरह की व्यवस्थाएं की जा रही हैं. मोदी जी हेलीकॉप्टर के माध्यम से आएंगे और वहीं ग्राउंड पर सारी तैयारियां की जा रही हैं. पार्किंग की विशेष व्यवस्था की जा रही है और हमें खुशी है कि लोगों का उत्साह देखकर जो रैली पहले हम बीजापुर सिटी में करने जा रहे थे, लेकिन हमें लगा कि बीजापुर सिटी में जिस स्थान पर हम करना चाहते हैं वो स्थान छोटा पड़ेगा और लोग बड़ी संख्या में आएंगे, इसलिए लोगों के उत्साह को देखकर हमको बड़े स्थान की तरफ जाना पड़ा और बड़ी व्यवस्थाओं की तरफ हमें अपना ध्यान केंद्रित करना पड़ा. इसके साथ साथ चूंकि 5,000 वाहनों से लोग आएंगे, इसलिए हमें लगा कि बीजापुर सिटी कि लोगों को दिक्कत ना हो, क्योंकि यहाँ पर जाम लगने की बड़ी आशंका थी, जो हमें पुलिस अधिकारियों ने ट्रैफिक पुलिस ने भी इस बारे में अवगत कराया और जिसके कारण शहर की सिटी के लोगों की दिक्कतों को समझते हुए यहाँ पर कोई किसी प्रकार की अव्यवस्था ना हो और रैली में आने वाले लोगों को भी अव्यवस्था ना झेलनी पड़े, इसलिए हम इतने बड़े स्थान पर गए हैं. हमें खुशी इस बात की है कि 8 मई को हमारी होने वाली प्रस्तावित रैली मोदी जी के उस दिन होने वाली रैली की सभाओं की पहली सभा होगी. यानी कि मॉर्निंग में वो पहली सभा सारवाड़ में करेंगे और उसके बाद वो अगली सभा के लिए यहाँ से 200 किलोमीटर दूर आगे वो जाएंगे. इस सभा में
ಹರ ವಿಧಾನಸಭಾ ಕ್ಷೇತ್ರ ಮೇ ಹರ ಶಕ್ತಿ ಕೇಂದ್ರ ಪರ ಹರ ಬೂತ್ ಪರ ಹಮಾರೇ ಕಾರ್ಯಕರ್ತ ಬೈಠಕೆ ಕರ ರಹೇ ಹೈ ಮೀಟಿಂಗ್ ಕರ ರಹೇ ಹೈ ಔರ್ ಉನ್ ಮೀಟಿಂಗೋ ಮೇ ಚಲೋ ಸಾರವಾಡ ಮೋದಿ ಜಿ ಕೋ ಸುನ್ನೆ ಚಲೋ ಸಾರವಾಡ ಇಸ್ ನಾರೇಕ್ಕೆ ಸಾಥ್ ಘರ್ ಘರ್ ಆಮಂತ್ರಣ ದೇಕರ್ ಆ ರಹೇ ಹೈ ಮೈಂ ಆಜ್ ಕೆ ಇಸ್ ಮೌಕೆ ಪರ ಯಹಿ ಕಹೂಂಗಾ ಕಿ ಯೇ 8 ಮೈ ಕಿ ರ್ಯಾಲಿ 12 ತಾರೀಖ ಕೋ ಹೋನೆ ವಾಲೆ ಚುನಾವ್ ಕಾ ಏಕ್ ಡಿಸೈಡಿಂಗ್ ಫ್ಯಾಕ್ಟರ್ ಬನೇಗಾ ಔರ್ 8 ಮೈ ಕಿ ರ್ಯಾಲಿ ಕೆ ಬಾದ್ ಹಮ್ ಬಡೆ ವಿಶ್ವಾಸ್ ಕೆ ಸಾಥ್ ಕಹಿ ಸಕ್ತೆ ಹೈ ಕಿ 8 ಮೇ ಸೆ 8 ಸೀಟ್ ಭಾರತೀಯ ಜನತಾ ಪಾರ್ಟಿ ಬಡೆ ಮಾರ್ಜಿನ್ ಸೆ ಜೀತೇಗಿ ಔರ್ ಕೈ ಸೀಟೋ ಪರ್ ತೋ ಕಾಂಗ್ರೆಸ್ ತೀಸರೆ ನಂಬರ್ ಪರ್ ಚಲಿ ಜಾಯೇಗಿ ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಮೇ ಬಡಿ ಭಾರಿ ಛಟ್ಪಟಾಟ್ ಹೈ ಹಮಾರಿ ಇಸ್ ರ್ಯಾಲಿ ಕೋ ಲೇಕರ್ ಹಮಾರಿ ಇಸ್ ರ್ಯಾಲಿ ಕೋ ವಿಫಲ್ ಕರ್ನೆ ಕೆ ಲಿಯೆ ಹಮಾರಿ ಇಸ್ ರ್ಯಾಲಿ ಕೋ ಡಿಸ್ಟರ್ಬ್ ಕರ್ನೆ ಕೆ ಲಿಯೆ ಕಾಂಗ್ರೆಸ್ ತರಹ ತರಹ ಕೆ ಷಡ್ಯಂತ್ರ ಕರ್ ರಹಿ ಹೈ ಲೇಕಿನ್ ಹಮೇ ಯೇ ಪೂರ್ಣ ವಿಶ್ವಾಸ್ ಹೈ ಕಿ ಕೋಯಿ ಷಡ್ಯಂತ್ರ ಉನ್ಕಾ ಕಾಮಯಾಬ್ ನಹಿ ಹೋಗಾ ಕಾಂಗ್ರೆಸ್ ನಿಯಮೋ ಕಾ ಉಲ್ಲಂಘನ್ ಕರ್ ರಹಿ ಹೈ ಕುಕ್ಕರ್ ಬಾಟೆ ಜಾ ರಹೇ ಯಹಾಂ ತರಹ ತರಹ ಕೆ ಮತದಾತಾಓಂ ಕೋ ಪ್ರಲೋಭನ್ ದಿಯೇ ಜಾ ರಹೇ ಹೈ ಮತದಾತಾಓಂ ಕೋ ರಿಝಾನೆ ಕೆ ಲಿಯೆ ವಯೋಲೇಷನ್ ಕಿಯಾ ಜಾ ರಹಾ ಹೈ ಮಾಡಲ್ ಕೋಡ್ ಆಫ್ ಕಂಡಕ್ಟ್ ಕಾ ಔರ್ ಇಸ್ಕಿ ಶಿಕಾಯತೆ ಲಗಾತಾರ್ ಹಮ್ ಯಹಾಂ ಪರ್ ರಿಟರ್ನಿಂಗ್ ಆಫೀಸರ್ ಕೋ ಡಿಪ್ಟಿ ಕಮಿಷನರ್ ಕೋ ಔರ್ ಜೋ ಆಬ್ಸರ್ವರ್ಸ್ ಹೈ ಉನ್ಕೋ ಹಮ್ ಭೇಜ್ ರಹೇ ಹೈ ಲೇಕಿನ್ ಹಮ್ ಚಾಹತೆ ಹೈ ಕಿ ಫೇರ್ ಆ್ಯಂಡ್ ಫ್ರೀ ಆ್ಯಂಡ್ ಫೇರ್ ಇಲೆಕ್ಷನ್ ಯಹಾಂ ಹೋನಾ ಚಾಹಿಯೇ ಔರ್ ಜೋ ಲೋಗ್ ಹಾರ್ ರಹೇ ವೋ ಅಪ್ನಿ ಹಾರ್ ಸೆ ಹತಾಶ್ ಹೋಕರ್ ಅಗರ್ ಇಸ್ ತರಹ ಕೆ ಹಥಕಂಡೆ ಅಪ್ನಾ ರಹೇ ಹೈ ತೋ ಭಾರತೀಯ ಜನತಾ ಪಾರ್ಟಿ ಕಾ ಕಾರ್ಯಕರ್ತಾ ಪೂರಿ ಶಕ್ತಿ ಕೆ ಸಾಥ್ ಹರ್ ಬೂತ್ ಪರ್ ಹರ್ ಕ್ಷೇತ್ರ ಮೇ ನಜರ್ ಬನಾಯೇ ಹುಯೇ ಹೈ ನಜರ್ ರಖೇ ಹುಯೇ ಹೈ ಔರ್ ಕಹೀಂ ಭೀ ಅಗರ್ ಮಾಡಲ್ ಕೋಡ್ ಆಫ್ ಕಂಡಕ್ಟ್ ಕಾ ಉಲ್ಲಂಘನ್ ಹೋಗಾ ತೋ ಹಮ್ ಉಸ್ಕಿ ಶಿಕಾಯತ್ ಇಲೆಕ್ಷನ್ ಕಮಿಷನ್ ಮೇ ಕರೇಂಗೆ ಮೈ ಯಹಿ ಕಹೂಂಗಾ ಅಂತ ಮೇ ಕಿ ಇಸ್ ರ್ಯಾಲಿ ಮೇ ಆಪ್ ಸಭೀ ಲೋಗ್ ಆಮಂತ್ರಿತ ಹೈ ಆಪ್ ದೇಶ ಕೆ ಪ್ರಧಾನಮಂತ್ರಿ ಶ್ರೀ ನರೇಂದ್ರ ಮೋದಿ ಜಿ ಕೋ ಸುನಿಯೆ ಆಯಿಯೆ ಆಪ್ಕೆ ಬೈಠನೆ ಕಿ ಸುಚಾರು ವ್ಯವಸ್ಥಾ ಮೈದಾನ ಮೇ ಕಿ ಜಾ ರಹಿ ಹೈ ಮೈದಾನ ಮೇ ಲಗಭಗ 80,000 ಕೆ ಕರೀಬ್ ಕುರ್ಸಿಯೋ ಕಾ ಇಂತಜಾಮ್ ಕಿಯಾ ಗಯಾ ಹೈ ಜೋ ಪೂರೆ ಮೈದಾನ ಮೇ ಬಿಛಾಯಿ ಜಾ ರಹಿ ಹೈ ಮೈದಾನ ಕೋ ವಿಶೇಷ ರೂಪ ಸೆ ತಯಾರ್ ಕಿಯಾ ಗಯಾ ಹೈ ಔರ್ ಮೈದಾನ ಮೇ ಸಭೀ ಪ್ರಕಾರ ಕಿ ಅವಶ್ಯಕ ಸುವಿಧಾಯೆ ದೇನೆ ಕಿ ಚೇಷ್ಟಾ ಕಿ ಜಾ ರಹಿ ಹೈ ಮೋದಿ ಜಿ ಸೆ ಭಾರತೀಯ ಜನತಾ ಪಾರ್ಟಿ ಸೆ ಇಸ್ ಕ್ಷೇತ್ರ ಕೆ ಲೋಗೋ ಕೋ ಬಹುತ್ ಉಮೀದೇ ಹೈ ಔರ್ ಹಮೇ ವಿಶ್ವಾಸ್ ಹೈ ಕಿ ಭಾರತೀಯ ಜನತಾ ಪಾರ್ಟಿ ಕಿ ಸರ್ಕಾರ ಭಾರಿ ಬಹುಮತ ಸೆ ಪೂರ್ಣ ಬಹುಮತ ಸೆ ಕರ್ನಾಟಕ ಮೇ ಸರ್ಕಾರ ಬನಾನೆ ಜಾ ರಹಿ ಹೈ ಔರ್ ಜೋ ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಕಾ ಕ್ರಮ ಏಕ್ 5 ಸಾಲ ಕಾ ಶಾಸನ ಹೈ ವೋ ಸಮಾಪ್ತ ಹೋಗಾ ಔರ್ ಮೋದಿ ಜಿ ನೆ ಜಿಸ್ ತರಹ ಸೆ ದೇಶ ಕೆ ಅಂದರ್ ಏಕ್ ಕ್ಲೀನ್ ಟ್ರಾನ್ಸ್ಪೇರೆಂಟ್ ಗವರ್ನಮೆಂಟ್ ದಿ ಹೈ ಕೋಯಿ ಸೂಯಿ ಕಿ ನೌಕ್ ಕೆ ಬರಾಬರ್ ಭೀ ದಾಗ್ ಸೆಂಟ್ರಲ್ ಗವರ್ನಮೆಂಟ್ ಮೇ ನಹಿ ಲಗಾ ಸಕ್ತಾ ಹಮಾರೇ ವಿರೋಧಿ ಭೀ ನಹಿ ಲಗಾ ಸಕ್ತೆ ಐಸಾ ಹಿ ಏಕ್ ಟ್ರಾನ್ಸ್ಪೇರೆಂಟ್ ನೀಟ್ ಆ್ಯಂಡ್ ಕ್ಲೀನ್ ಏಕ್ ಫೇರ್ ಆನೆಸ್ಟ್ ಸರ್ಕಾರ ಭಾರತೀಯ ಜನತಾ ಪಾರ್ಟಿ ಕರ್ನಾಟಕ ಮೇ ದೇಗಿ ಔರ್ ಇಸಿ ಆಹ್ವಾನ್ ಕೆ ಸಾಥ್ ಹಮಾರೇ ಕಾರ್ಯಕರ್ತಾಓಂ ಮೇ ವಿಶೇಷ ಉತ್ಸಾಹ ಹೈ ಇಸ್ ರ್ಯಾಲಿ ಕೋ ಸಫಲ ಬನಾನೆ ಕೆ ಧನ್ಯವಾದ ಕುಛ್ ಪೂಛ್ನಾ ಚಾಹೇ ತೋ
देखिए ये सब कांग्रेस की बौखलाहट और हताशा का एक परिणाम है कि मोदी जी के इस क्षेत्र में एक तय समय पर प्रोग्राम सुनिश्चित हुआ और कांग्रेस को समझ नहीं आ रहा कि कांग्रेस क्या करे। और हड़बड़ाहट में हमारा ये दावा है कि 8 मई को ही तय हो जाएगा कि ऊंट किस करवट बैठेगा। पूरे दम से लड़ रही है, हाथ में 5 उंगली होती है लेकिन जब वो एक साथ होती है तो वो मुक्का और मुट्ठी के रूप में बदल जाती है और मुक्का बन जाता है और उसकी शक्ति जो है वो कई गुना बढ़ जाती है। तो भारतीय जनता पार्टी एक मुष्ट मुट्ठी की तरह इस चुनाव में है और हमारा जो एजेंडा है वो इस प्रदेश को स्वच्छ प्रशासन सरकार देने का है। और हमारा ये दावा है कि जो डिस्क्रिमिनेशन जो इस प्रदेश की गंगा यमुनी तहजीब जिसको कहा जा सकता है अगर भारतीय नॉर्थ इंडियन भाषा में मैं कहूँ तो एक उसको कहीं ना कहीं चोट पहुँचाने की कोशिश कर रही है कांग्रेस। इसको कम्युनल कलर देना चाहती है चुनाव को। और जिस तरह के दावे अगर पाकिस्तान ट्वीट कर रहा है कर्नाटक के चुनाव पर टीपू सुल्तान को लेकर तो ये बहुत ही शर्म की बात है। और अगर जाकर के मनीष शंकर अय्यर ये कहते हैं कि जिन्ना जो कायदे आजम है तो ये शर्म की बात है कि कांग्रेस इस चुनाव में येन केन प्रकरण ऐसी छोटी हरकतें कि बांटने का काम लोगों को कर रही है। हम कड़ी शब्दों में उनकी निंदा करते हैं और भारतीय जनता पार्टी पूरी एकमुष्ट होकर इस चुनाव में उतरी है। देखिए अमित शाह जी की रैली बहुत जोरदार हुई थी और 28 तारीख को हुई थी, ऐतिहासिक हुई थी और जितना बड़ा जनसमूह सड़कों पर उतरा था उस दिन वो आज तक और आगे तक याद किया जाएगा। प्रश्न हमारे जनसमूह का नहीं रहा जी, पूर्व विधायक और पूर्व मंत्री भाजपा के अप्पा साहेब पटेल सिटी जी भाग ना लेने पर कहीं आपको कमी नहीं दिखाई? देखिए ये एक बहुत बड़ा कुनबा है हमारा, इसमें अगर कोई एक आध व्यक्ति कहीं पर कोई किसी कार्यक्रम में नहीं पहुंचा तो इसका मतलब ये नहीं निकाला जा सकता कि वो व्यक्ति पार्टी के लिए काम नहीं कर रहा है। सभी लोग काम कर रहे हैं और जिसको जो जो ड्यूटी दी गई है वो उस काम को कर रहा है। विजयपुर का बीजेपी हाल क्या है आपको मालूम है? किसका? विजयपुर विजयपुर का जी बीजेपी का हाल क्या है आपको? बहुत जोरदार है, बढ़िया। ये सब अब चुनाव शुरू अब चुनाव हाँ। अभी 3 लीडर हो जाके कैंडिडेट का बन गया, बीजेपी में लीडर ही नहीं है, कैप्टन ही नहीं है, इनको पूछना क्या करना क्या नहीं है। कैप्टन हाल में आप आज जितने भी बोल रहे हैं कैप्टन हमारे येदुरप्पा जी हैं स्टेट में, केंद्र में एक सैनिक। अब आपने सवाल कर लिया जवाब जी। हाँ हाँ मुझे जवाब तो देने दीजिए। अब पहले सवाल मुझे लगता है सवाल करने का ज्यादा उत्साह करिए फिर मैं इकट्ठा जवाब देता हूँ। देखिए अशोक जी हमारे साथ बैठे हैं, पूरे चुनाव का संचालन जिले का आप चुनाव संचालक हैं, हमारे जिला संचालक हैं, हमारे वर्किंग प्रेसिडेंट जो है उनका क्या नाम है जो इंडी वाले रविकांत जी हमारे वर्किंग प्रेसिडेंट हैं, हमारी रेगुलर मीटिंग्स हो रही हैं। आज भी इस डिस्ट्रिक्ट में 5 जगह येदुरप्पा जी के कार्यक्रम हैं और मैं ये कहूँगा कि अब चुनाव बहुत आगे बढ़ चुका है। जो बात आप कर रहे हैं ये ओल्ड न्यूज़ है,
पुरानी बातें हैं, पुराना टाइम अब निकल गया, क्योंकि चुनाव में हर दिन एक कदम चुनाव आगे बढ़ जाता है और अब चुनाव अपने अंतिम पड़ाव की तरफ जा रहा है। बीजेपी के सारे तक कौन है, जिले इस जिले के सारे तक कौन है? देखिए 224 सीटों पर भारतीय जनता पार्टी लड़ रही है, आप लोकसभा की 8 सीटों पर भारतीय जनता पार्टी लड़ रही है और इन 8 सीटों पर भारतीय जनता पार्टी के जो प्रत्याशी हैं मजबूत हैं, पूरा संगठन एक सूत्र है, हर विधानसभा के चुनाव संचालक बनाए गए हैं, पूरा मंडल हमारे सक्रिय हैं। मैं दावा करता हूं, दावे के साथ कहता हूं, चाहे वो जेडीएस हो चाहे वो कांग्रेस हो, अगर बूथ स्तर तक किसी एक पार्टी का संगठन पूरी तरह खड़ा है और कार्यरत है तो वो सिर्फ और सिर्फ मोदी जी के नेतृत्व में देश चल रहा है और अमित शाह जी के नेतृत्व में भारतीय जनता पार्टी का पूरा संगठन नीचे तक हर बूथ तक, हम हर बूथ पर बैठ के कर रहे हैं। हमारे शक्ति केंद्र पूरी तरह सक्रिय है, शक्ति केंद्रों पर हम कार्यक्रम कर रहे हैं, महाशक्ति केंद्रों पर हम कार्यक्रम कर रहे हैं, तो इतना मजबूत संगठन किसी और पार्टी का नहीं है, मैं ये दावे के साथ कह सकता हूँ। और हम कार्यकर्ताओं के बल पर ही ये पार्टी है और कार्यकर्ताओं के बल पर ही हम चुनाव लड़ रहे हैं। ಸರ್, ಆ ಕುರಿತು ಯಾವುದೇ ಗೊಂದಲಗಳೇನಿಲ್ಲ, ಭೌಗೋಳಿಕ ದೃಷ್ಟಿಕೋನವನ್ನು ಇಟ್ಕೊಂಡು ಇವತ್ತು ಧಾರವಾಡದ ಕ್ಷೇತ್ರದೊಳಗೆ ಮೋದಿಜಿಯವರ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಫಿಕ್ಸ್ ಆಗಿದೆ, ನಮ್ಮಲ್ಲಿ ಯಾವುದೇ ಗೊಂದಲಗಳಿಲ್ಲ, ಚುನಾವಣೆಯ ಜಿಲ್ಲೆಯ ಸಂಚಾಲಕನೇ. ನಿರಂತರ ಸುದ್ದಿಗಾಗಿ ನೋಡ್ತಾ ಇರಿ ಬಿ ನ್ಯೂಸ್ ನೇಷನ್ ಕನ್ನಡ. ಬಿ ನ್ಯೂಸ್ ನೇಷನ್ ಕನ್ನಡ ಲೇಟೆಸ್ಟ್ ನ್ಯೂಸ್ ಗಳನ್ನು ನಿಮ್ಮ ಮೊಬೈಲ್ನಲ್ಲಿ ನೋಡಲು ಯೂಟ್ಯೂಬ್ ನಲ್ಲಿ ಬಿ ನ್ಯೂಸ್ ನೇಷನ್ ಕನ್ನಡ ಎಂದು ಟೈಪ್ ಮಾಡಿ ಸಬ್ಸ್ಕ್ರೈಬ್ ಮಾಡಿ ಬೆಲ್ ಐಕಾನ್ ಪ್ರೆಸ್ ಮಾಡುವುದರ ಮೂಲಕ ಲೇಟೆಸ್ಟ್ ನ್ಯೂಸ್ ಗಳನ್ನು ನೋಡಬಹುದು.